मित्रों नमस्कार। सध्याला आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात आहोत। या ठिकाणी कर्जाळ या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत संतोष शिंगळे यांच्या नावाची मोठी चर्चा आहे। अक्कलकोटमध्ये मोठ्या प्रमाणात बिग फाईट होण्याची चिन्ह आहेत। प्रकाश आंबेडकर जे वंचितचे नेते आहेत सर्वेसर्व आहेत त्यांनी संतोष इंगळे या उद्योजकांना आपलं पक्षाचं तिकीट दिलं आहे। ते आपल्यासोबत आहेत। आता पदयात्रेमध्ये आपली भेट झाली सर, नेमकं काय सांगाल, काय वाटतं सध्याला प्रकाश आंबेडकर साहेबांनी इतका मोठा विश्वास टाकलेला आहे? नमस्कार। प्रकाश आंबेडकर साहेबांनी जो विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरायचं, त्यांच्यासाठी दिवसरात्र काम करायचं हे मनात निश्चित केलेलं आहे। आणि माझ्यासोबत जे वंचितचे कार्यकर्ते आहेत, फक्त वंचितचेच कार्यकर्ते नाहीत, इथले दलित, मुस्लिम, मराठा समाज आणि अदर धनगर समाज ह्या समाजाचे पुष्कळ तरुण माझ्यासोबत दररोज रॅलीमध्ये असतात, प्रचारामध्ये असतात आणि एकंदरीत फार चांगला अनुभव दररोज येत आहे। एक उद्योजक म्हणून काय वाटतं? कालच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आपण सांगितलं की माझ्याकडे काही ब्ल्यू प्रिंट्स आहेत, काही मी सर्वे केलेला आहे, काय नेमकी ब्ल्यू प्रिंट आहेत संतोष इंगळे यांच्या मनामध्ये? मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये अक्कलकोटमध्ये MIDC बद्दल उल्लेख केलेलो होतो। अक्कलकोटची MIDC ही कम्प्लीट म्हणजे ती बंद पडलेल्यामध्ये जमा आहे, तिला पुनर्जीवित करायचं आहे। महिला सक्षमीकरण, महिलांचे गृह उद्योग जे आहेत, माझ्याकडे टीम आहे। आता सर्व काही ऑनलाईन काही सांगता येत नाही आहे, परंतु माझ्याकडे ती सर्व त्याची तयारी आहे। एक वेळेस ज्यावेळेस मी आमदार म्हणून अक्कलकोटचा येईन त्यावेळेस ह्याचा रिझल्ट तुम्हाला दिसेल। खूप मोठा आत्मविश्वास तुमच्या बोलण्यातून व्यक्त होतोय। एक महत्त्वाचं विचारच आहे की अक्कलकोटमधील असतील, त्याचबरोबर सोलापुरातील असतील, सोलापूर साहेब एक असा जिल्हा आहे, असं शहर आहे की ज्याच्यामध्ये ब्रेनडेन होण्याचं प्रकार खूप मोठ्या प्रकारचं आहे। खूप मोठ्या प्रमाणावर सोलापुरामधील जे युवक आहेत ते पुणे असतील, मुंबई असतील, बेंगलोर, कर्नाटक ठिकाणी मायग्रेंट होत आहेत नोकरीच्यासाठी। आपण उद्योजक आहात, काय नेमकी कन्सेप्ट आहे? मी ज्यावेळेस उमेदवारी स्वीकारायचं ठरवलं होतं, माझी पहिली मुलाखत तुम्ही जर करता चेक केला तर तुमच्या लक्षात येईल, मी पहिल्या दिवशी बोललो होतो की हितला मायग्रेशन आपण थांबवता आलं पाहिजे, त्याच्यावरती मी भरपूर काम करेन। कारण का की ह्याचं दुःख मलाही आहे। हितला तरुणवर जसा ग्रॅज्युएट होतोय, जसा शिक्षण पूर्ण करतोय, तर त्याला त्याचा नाविलाज होऊन जातोय। आता व्हॉट नेक्स्ट, की मला मुंबईला जावं लागेल, पुण्याला जावं लागेल, बेंगलोरला जावं लागेल, हैदराबादला जावं लागेल, ते न होता तो तरुण हिताच राहिला पाहिजे। तरुण जर हित राहिला, आपल्या तालुक्यात राहिला, तर तालुक्याचा विकास होईल। कारण का की आपली जी स्ट्रेंथ आहे ती तरुण आहे। तरुणच हितला बाहेर पडला तर हे तर सिनियर सिटीजनसारखं शहर होऊन बसलेलं आहे। बरोबर, त्या पुनरावृत्ती त्या शहराला जर वाढवायचं असेल, त्या शहराचं जर चांगलं काम करायचं असेल, त्या शहराची उन्नती करून घ्यायची असेल, तर तरुण वर्ग हवा आहे ना। इथं तरुणच इथला बाहेर गेला असेल तर सिनियर सिटीजन झालेलं आहे। दुसरी गोष्ट, मी स्वामी समर्थ मंदिराबद्दल पण बोललेलो होतो। अक्कलकोट स्वामी समर्थचं मंदिर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे। आपण त्यांचे भक्त आहोत, आपण त्या गावचे आहोत, आपल्यालाही पूर्ण महाराष्ट्रातला जनवर्ग आपल्याकडे बघत राहतोय की अरे तुम्ही अक्कलकोटचे आहात। कारण आपण स्वतः ज्यावेळेस त्या मंदिर परिसरामध्ये जातो तर अत्यंत गलिच्छ असं सर्व घाण वगैरे पसरलेली आहे, त्याला वेल प्लॅन ते बनवलं पाहिजे आणि येणाऱ्या भाविकाला समाधान मिळाले पाहिजे, ही फार माझी मनापासून इच्छा आहे। मध्यंतरी म्हणजे कालच बोलताना आणि त्याच्या आधी पण तुम्ही एकदा बोललं होतात की इथं जे बसवेश्वर पुतळा व्हायला पाहिजे, कारण इथे लिंगायत समाजाची कम्युनिटी जरा जास्त आहे असं आपण बोलताना बोललो होतात, काय सांगाल नेमकं ते? हां, आता मी तिसरी वेळ बोलतोय ती गोष्ट की लिंगायत समाजांचं वर्चस्व खरंच अक्कलकोट तालुक्यावरती आहे हे नाकारता येत नाही आहे, परंतु मला असं मला ती खंत वाटली की ज्या समाजाचं वर्चस्व आहे, ज्या साधू संताला आपण आद्य दैवत मानतो, त्यांचा एक पुतळा देखील नाही आहे इथं, मला थोडंसं खंत वाटलं। म्हणून मी असं बोललो की मी आमदार झाल्याच्या नंतर मी पहिलं काम करीन ते पुतळ्याचं करेन, मी पुतळा बसवेन। जर सरकारी निधीतून माझ्याकडून नाही झालं लवकर तर मी स्वखर्चातून करेन हे मी बोललेलं आहे, त्यावेळेला करेन पण मी। आता एक शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न, जेव्हा आपण गावामध्ये फिरत आहात तेव्हा महिला वर्गांचं असेल किंवा सर्वसामान्य वंचित घटकांचं असेल खूप मोठं रिस्पॉन्सिबिलिटी असं तुमचं म्हणणं आहे, काय वाटते ती भावना नेमकी काय की आपला तो चेहरा नवीन चेहरा आहे अक्कलकोट मतदारसंघामध्ये असलेल्या या चेहऱ्याला मतदार किती प्रमाणात स्वीकारतील, कसं पाहतोय आपण त्याकडे? मी असं समजतो माननीय बाळासाहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे तो खराच पात्र ठरतोय, मी खरंच त्यांचा ऋणी आहे।
की आज मी गावोगावामध्ये जी रॅली करतोय माझ्याकडे शब्द नाही, माझ्याकडे आय हॅव नो वर्ड्स, की लोकांचा इतका प्रतिसाद, की लोकांचा, ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनी मी गावात गेल्यानंतर ते धावून येतात, कोणी आरती करते, कोण भेटायला येते, कोण हार घेऊन येते, कोण नारळ घेऊन येते, मी मंदिरात जातो, की मलाही कुणाची तरी पुण्याई आहे, की एवढं सर्व एका आयुष्यात एका माणसाला भेटणं ही खरंच मी सांगतो की परमेश्वराची पुण्याई आहे, स्वामीवादांची पुण्य आहे, माझ्या आईवडिलांची पुण्य आहे आणि सर्व समाजाचा माझ्यावर आशीर्वाद आहे. नक्कीच सांगतो बंधूंनो की येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल. आज लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी, घरातल्या लक्ष्मींना भेटण्यासाठी संतोष इंगळे हे आपल्या कार्यकर्त्यांसह गावोगावी दौरा करत आहेत. आज पाऊस पडतोय, या पावसामध्ये पण आपला दौरा सुरू आहे, काय भावना वाटते? पाऊस पडतोय हे फार शुभ संकेत आहे. अच्छा, आपण बाईट घेता, मी मुलाखत देतोय, हे परमेश्वराला देखील पसंत, त्याचं हे गुड संकेत आहे की आपण जिंकू. अतिशय चांगल्या प्रकारे एक मोठा आत्मविश्वास असलेले संतोष शिंगळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. गावोगावी त्यांच्या पदयात्रा सुरू आहेत आणि या पदयात्रेला खूप मोठा रिस्पॉन्स मिळत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी महेश हणमे, MH13 न्यूज, सोलापूर.